तर सर, आता फुलेशाह आंबेडकरवादी आंदोलनाला म्हणजे आपलं इथून हे जे काही व्यापक आंदोलन आहे, जे समतावादी आंदोलन ज्याला म्हणतो, आणि ज्याचे आमचे मूळ पुरुष किंवा महापुरुष महामानव जे आहेत ते फुलेशाहू आंबेडकर आहेत, तर या आंदोलनाला म्हणजे आपली चित्रकला आहे किंवा कोणती कला आहे त्याला आणखी नया आयाम कसा देऊ शकेल, म्हणजे त्याला पुढच्या टप्प्यामध्ये कसं घेऊन जाऊ शकेल, म्हणजे आता बदलत्या काळात, कारण 21वं शतक आहे, आता आता प्रतिमा प्रतीक सगळी बदललेली आहे, बरोबर, आणि माहितीचा फार मोठा स्फोट आजच्या याच्यामध्ये झालेला आहे. म्हणजे पूर्वी आम्हाला आमच्या साधारणतः मला वाटते वयाच्या 25व्या 30व्या वर्षी आम्ही टीव्ही पाहिला, पण आज मुलं म्हणजे त्यांच्या टीव्ही ते उपस्थित असतो किंवा ते मोबाईल सुद्धा जन्माला येतात, मोबाईल अगदी पाहून असतात. बरोबर. तर अशा या युगामध्ये 21व्या शतकाच्या अतिशय म्हणजे माहितीच्या स्फोटाच्या युगामध्ये जिथं म्हणजे सगळी हे बदललेली आहे, यंत्रणा यंत्र आणि जनसंवादाची पूर्ण म्हणजे जेव्हा ही सगळी साधनं बदललेली आहे, तर या साधनांचा वापर आमाला या चित्रकलेच्या याच्यात करता येतो, आणि या चित्रकलेला आंबेडकरवादी आंदोलनाच्या फुले आंबेडकरवादी आंदोलनाच्या अंतर्गत आम्हाला नवे आयाम देता येतात काय, आणि देता येत असतील तर ते कसे देता येतील याविषयीचा थोडा अनुभव. या आता ही जी नवीन माध्यमं आलेली आहेत, इलेक्ट्रॉनिक्स, आता व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, तर ह्यामुळे तर अधिक जास्त सोयीचं झालेलं आहे. म्हणजे तुम्ही तुमचे जे विचार आहेत, तुमचे कला आहे, म्हणजे चित्रकलेच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या विषयांवरची वेगवेगळी चित्र काढून तुम्ही सरळ तुम्ही व्हॉट्सअपवर, फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर टाकू शकता, आणि तुमचा मॅटर लिहून तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे हे सांगू शकता. म्हणजे एका क्षणाला हजारो लोकांपर्यंत तुमचा हा विचार, तुमची ही कला कलेच्या माध्यमातून प्रबोधन करण्यासाठी म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीने याचा वापर करता येऊ शकतो. तो मात्र जाणीवपूर्वक करणं गरजेचं आहे, आणि त्यासाठी आपण आता जसे वेगवेगळे ग्रुप्स बनलेले आहेत हे काम सुरूही झालेलं आहे. फक्त आता फक्त कसं आहे, लेखनाच्या माध्यमातून ते जास्तीत जास्त सुरू आहे, पण कलेचं एक्सप्रेशन हे झालं पाहिजे, आणि तुमच्या चित्रकलेच्या माध्यमातून तुम्ही अधिकाधिक विषयांना म्हणजे तिथं एक्सपोज केलं पाहिजे, एक्सप्लेन केलं पाहिजे, तुम्ही चितारलं पाहिजे आणि ते लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, हे अधिक जास्त सोयीचं होते.